नमस्ते, मी मयूर गौंड. चाणक्य मंडल परिवारच्या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण इतिहास या राज्यसेवा मुख्य परीक्षेतला इतिहास या उपघटकाविषयी माहिती घेत आहोत. आत्तापर्यंत आपण ब्रिटिशांची स्थापना किंवा त्यांची जी प्रशासन व्यवस्था जी सुरुवातीची होती किंवा दुहेरी शासन व्यवस्था म्हणून नावाने जी खूप प्रसिद्ध आहे त्याविषयी माहिती घेतली आपण. आता आपण इथून पुढे जे महत्त्वाचे गव्हर्नर जनरल्स झाले भारतात त्या गव्हर्नर जनरल्स त्याचबरोबर त्यांच्या काळात जी वेगवेगळ्या घटना घडल्या गेल्या त्या घटनांची पार्श्वभूमी तसेच त्यांचे भारतावरती झालेले काही परिणाम असतील तर त्या परिणामांविषयी किंवा या गव्हर्नरच्या काळात वेगळं काहीतरी इतर गोष्टी म्हणजे थोडं पुस्तकांच्या बाबतीत असतील किंवा वेगवेगळ्या संस्था स्थापन झाल्या असतील तर त्या संस्थांविषयी माहिती घेणार आहोत. साधारणतः इथून पुढच्या पार्टवरती साधारणतः भरपूर क्वेश्चन्स आपल्याला आलेले दिसतात वारंवार. ते प्री असतील, मुख्य परीक्षा असतील किंवा इतर ज्या परीक्षा असतील ST MPSC असिस्टंट असतील त्यांमधील देखील इतिहास या उपघटकांवरती यांवरती प्रश्न दिसून येतात. साधारणतः वॉरेन हेस्टिंग्स हा पहिला गव्हर्नर जनरल, भारताचा पहिला गव्हर्नर जनरल ज्याला म्हटलं जातं तो वॉरेन हेस्टिंग्स. बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल तो 1773चा जो रेग्युलेटिंग ॲक्ट आहे त्यानुसार त्याला ते पद दिल्यात आलं की बंगालचा जो गव्हर्नर असेल त्याला बंगालचा गव्हर्नर जनरल म्हटलं जाईल आणि भारतावरती त्याला नियंत्रणाचा अधिकार म्हणजे इतर जे प्रांत आहेत म्हणजे मद्रास आणि मुंबई हे सध्या भारतात तीनच प्रांत होते त्यांचे, मद्रास, मुंबई आणि बंगाल. तर बंगालच्या गव्हर्नर जनरलच्या अंडर हे 2 गव्हर्नर जनरल्स असतील असं या कायद्याने ठरलं. तर त्या कायद्याविषयीच्या बाकीच्या तरतुदी आपण पाहणारच आहोत. पण वॉरेन हेस्टिंगच्या काळातल्या इतर काही घडामोडी असतील की त्याने केलेल्या काही सुधारणा असतील म्हणजे प्रशासकीय असतील, भूमिकर असतील किंवा न्यायव्यवस्थेत त्याने काही सुधारणा केल्या असतील तर त्या सुधारणाविषयी पाहूया. या वॉरेन हेस्टिंगचा कार्यकाळ साधारणतः कुठल्याही गव्हर्नर जनरलचा कार्यकाळ तुम्हाला विचारणार नाही आहे कोणी, पण त्या कार्यकाळात कुठल्या घटना घडल्या जर कार्यकाळ लक्षात राहिला तर गव्हर्नर जनरल क्रमाने लावा किंवा कुठली घटना कुठल्या गव्हर्नर जनरलच्या काळात घडली हे माहीत जर असलं आणि त्याचा जर आपल्याला पिरियड लक्षात असेल तर आपण तो टॅकल क्वेश्चन करू शकतो. साधारणतः 1772 ते 1785 हा कालखंडात वॉरेन हेस्टिंग भारताचा गव्हर्नर जनरल होता. साधारणतः 13 वर्ष भारताचा गव्हर्नर जनरल होता तो. तर त्या काळात झालेल्या प्रशासकीय सुधारणांविषयी आपण माहिती घेऊया. प्रशासकीय सुधारणा म्हणजे जी आता आपणपर्यंत पाहिली की दुहेरी शासन पद्धती, त्या दुहेरी शासन पद्धतीचे दोष हे इंग्लंडच्या संसदेपर्यंत त्याचे पडसाद उमटले. म्हणजे जे वेगवेगळे विचारवंत होते त्यांनी त्याबद्दलची इंग्लंडमध्ये टीका करण्याला सुरुवात केली की आत्तापर्यंत जे देश आहेत, सभ्य देश आहेत किंवा जे देश आहेत सगळ्यात वाईट भ्रष्टाचारी जे सरकार कुठलं असेल तर ते भारतात असणारं मौजूद ईस्ट इंडिया कंपनीचं सरकार आहे. त्या कंपनीने इतक्या मोठ्या प्रमाणात भारताची लूट चालवली इथपर्यंत टीका म्हणजे ॲडम स्मिथनं जे कंपनी होती ईस्ट इंडिया कंपनीला तर ती लुटारूंची नियुक्ती करणारी मंडळ म्हणजे भारतात जे वेगवेगळे गव्हर्नर जनरल त्यांची नियुक्ती आत्तापर्यंत तरी हे करत होते. म्हणजे 1757 पर्यंत जी नियुक्ती कोण करत होतं तर ईस्ट इंडिया कंपनी एक कंपनी करत होती. तर ती कंपनीला लुटारूंची टोळी म्हणजे लुटारूंची नियुक्ती करणारी टोळी म्हणून त्या कंपनीला ॲडम स्मिथने इतक्या खालच्या शब्दात टीका केली त्या कंपनीवरती. तर ही जी दुहेरी शासन व्यवस्था आहे ती रद्द केली वॉरेन हेस्टिंगने. आल्या पहिल्यांदा त्यानं काम केलं की ही दुहेरी शासन व्यवस्था रद्द केली आणि आता त्यानं स्वतः बंगालची जी व्यवस्था होती स्वतःच्या ताब्यात घेतली. म्हणजेच जे दिवाणी म्हणजे कर गोळा करण्याचे अधिकार असतील किंवा निजामती कायदा व सुव्यवस्था राखण्याचे अधिकार असतील असे वेगवेगळ्या प्रकारचे अधिकार त्याने स्वतःच्या ताब्यात घेतले. यासाठी त्यानं काय केलं तर बंगाल म्हणजे कोलकातामध्ये एक महसूल बोर्ड म्हणजे राजस्व मंडळ आपण त्याला म्हणू शकतो, एक राजस्व मंडळ स्थापन केलं. एक म्हणजे रेव्हेन्यू बोर्ड स्थापन केला. या बोर्डाखाली वेगवेगळे अधिकारी नेमले आणि त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तो महसूल गोळा करू लागला. त्याचबरोबर त्याने कायदा व सुव्यवस्थेसाठी किंवा न्यायव्यवस्थेसाठी वेगवेगळ्या सुधारणा केल्या. तर या झाल्या त्याच्या प्रशासकीय सुधारणा. त्यामुळे म्हणजे स्वतःच्या दुहेरी शासन व्यवस्था रद्द करून स्वतःच्या हातात सत्ता घेऊन एक कर गोळा करायला सुरुवात केली. म्हणजे कर म्हणजे भूमिकर आलं तर त्यात भूमिकर सुधारणा म्हणजे आत्तापर्यंत भारताची व्यवस्था होती ती अकबराच्या काळात जी लागू केलेली होती ती व्यवस्था होती. म्हणजे यामध्ये जमीनदार हे स्वतः मालक जमिनीचे होते. म्हणजे जमीनदाराला मालक मानला गेलं तर जमीनदाराला स्वतः मालक मानलं गेलं तर या व्यवस्थेत. मात्र वॉरेन हेस्टिंगने हे नाकारलं की जी जमीन म्हणजे अकबराची जी व्यवस्था होती ना ते औरंगजेबाच्या मृत्यूनंतर पूर्णतः मोडकळीला आलेली होती भारतात. कारण त्यावेळेस मुघल सत्ता एक नाममात्र मुघल सत्ता होती. मराठी असतील किंवा वेगवेगळे सुभेदार असतील यांनी आक्रमण करून ही व्यवस्था पूर्णतः मोडकळी म्हणजे चौथाई आणि सरदेशमुखी मराठी गोळा करत होते. त्यामुळे तिथं ती व्यवस्था नावाला नव्हतीच ना. त्यामुळे जी जमीन आहे ती पूर्ण जमीन स्वतःची म्हणजे तो जो राजा करेल
त्या राजाची नावाची जमीन झाली असा वॉरेन हेस्टिंगची धारणा होती की जमीन स्वतःची. त्यामुळे आता त्या जमिनीवरती कर वसूल करायचा कसा यासाठी त्याने एक ट्रायल अँड एरर मेथड राबवली. त्याला ट्रायल अँड एरर मेथड म्हणतात. त्यामध्ये त्याने काय केलं, बोली पद्धती म्हणजे ह्या गावाचा महसूल गोळा करायचा आहे, बोली लावा, कोण मला महसूल सगळ्यात जास्त प्रमाणात गोळा करून आणून देईल. जमीनदारांना नाकारलं. त्यामुळं काय झालं, साधारणतः त्यानं पहिली बोली 5 वर्षासाठी लावली. म्हणजे 1773 साली ते 1772 ते 1777 पर्यंत पहिली इथपर्यंत 5 वर्षाची बोली लावली त्यानं की कोण या गावातला महसूल किंवा या परगण्यातला महसूल कोण जास्त प्रमाणात आणून देईल त्याला त्या गावाचे महसूल गोळा करण्याचे अधिकार राहतील. यामुळं काय झालं की जमीनदार मागे पडले. जे मोठमोठे श्रीमंत व्यापारी वर्ग होता किंवा स्वतः इंग्रज अधिकारी, स्वतः वॉरेन हेस्टिंग्स यानं स्वतःचा जो एक नोकर होता त्या नोकराच्या माध्यमातून बोली लावलेली होती, एक पंजीकृत बोली. त्याचा पुरावा आहे की त्याच्या नोकराच्या नावाने एक बोली पंजीकृत झाली आणि तो नोकर तिथला महसूल, विचार करा, मंत्री नाही तर मंत्र्याचा PA थोडक्यात, अशा प्रकारचा भ्रष्टाचार होता हा. त्यामुळे झालं काय की जी शेतीशी संबंधित लोक नव्हते, म्हणजे एक शेतीचं उत्पन्न काय असतं, कशा पद्धतीने शेती सुधारणा केल्या जात असतात, काय केलं जातं, ही त्या लोकांना माहीत नसलेले लोक या व्यवस्थेत आले. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. एक भारतीय शेती व्यवस्था होती बोली पद्धतीमुळं अनावश्यक म्हणजे वाटेल तेवढी बोली लावली गेली. पण याचा एक तोटा असा झाला की बोली कितीही लावली तर तेवढी भरली जाणार नाही याची गॅरंटी नव्हती. म्हणजे कोणीही तेवढी बोलीला, समजा मी 500 कोटी रुपये, एक उदाहरण आहे हे, 500 कोटी रुपये या गावातून गोळी करून आणून देईल, फक्त बोली लावली मी, माझ्यावर जबाबदारी नाही ना 500 कोटी रुपये सरकारच्या तिजोरीत भरायची, माझा गोळाच झाला नाही तेवढा, फक्त बोली लावली. त्यामुळं अशी एक तोटा झाला. दुसरी झाली त्यामुळं या व्यवस्थेमुळं शेतकऱ्यांवरती, एक जमीन कसणाऱ्यांवरती, एक याच्यामुळं भारतीय शेतीवरती किंवा भारतीय व्यवस्थेवरती खूप मोठा, अर्थव्यवस्थेवरती खूप मोठा दुर्गामी परिणाम झाला. एक पहिली गोष्ट म्हणजे इंग्रजांच्या उद्योगधंद्यावरती खूप मोठा वाईट परिणाम झाला की भारतात त्या काळात बंगालमध्ये विशेषतः कापड उद्योग खूप मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध होता. तर या कापड उद्योगाला या इंग्रजांनी एक म्हणजे नख लावला, म्हणजे या कापड उद्योगात बरबाद केला की जे भारतीय कापड होतं ते युरोपियन तोडीचं नव्हतं किंवा युरोपात जे कापड तयार होत होतं ते जाडबरडं कापड होतं. त्यामुळं या इंग्रजांनी भारताच्या कापड व्यवस्थेत मोठ्या प्रमाणात आयात कर राबवला. दुसरी गोष्ट म्हणजे त्यामुळं भरपूर कामगार लोक बेकार झाले आणि शेतीकडे वळाली. त्याचबरोबर शेतीवरती खूप मोठ्या प्रमाणावर जकात असल्यामुळं या शेतकऱ्यांनी एक आळशीपणा म्हणा की हां आपल्या गरजेपुरतंच उत्पन्न शेतीतून घ्यायचं, ही एक व्यवस्था एक डोक्यात बसली शेतकऱ्यांच्या की हां एवढंच फक्त आपण उत्पादन घेणार, यापेक्षा जास्त घेणार नाही आहे. तिसरी गोष्ट म्हणजे कायदा व सुव्यवस्थेला पूर्णतः पाठीमागं पाहिलं की दुहेरी शासन व्यवस्थेमध्ये हरताळ बसल्यामुळं देखील खूप मोठा परिणाम झालेला होता. मग आता त्यांनी तिसरी भूमिकारात अशा प्रकारे बोली पद्धती लावली गेली. म्हणजे आत्तापर्यंत जे आपण पाहतो की कायमदार असतील, रयतवारी, त्या पुढं इव्हॉल्युशन होत गेलं या जमीनदारी पद्धतीत, पण तोपर्यंत ह्या बोली पद्धतीच भूमिकाराच्या बाबतीत होती. पुढची ती न्यायव्यवस्था सुधारणा, म्हणजे त्याने इंग्रजांची म्हणजे त्यानं जी मुघलांच्या काळापासून जी न्यायव्यवस्था चालू आलेली होती तीच न्यायव्यवस्था कायम चालू ठेवली. पण 1773 जसं म्हटलं की या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार कोलकात्यामध्ये, म्हणजे कोलकात्याचं परिक्षेत्र आहे कोलकाता, ह्या कोलकात्यासाठी एक सुप्रीम कोर्टची स्थापना करण्याची तरतूद होती. ही सुप्रीम कोर्टची तरतूद स्थापन केली. त्यामुळं असं झालं की पण हे सुप्रीम कोर्ट होतं ते फक्त कलकत्ता या शहरापुरतं मर्यादित होतं. आता काय झालं, जे बाहेर होते त्याला सदर न्यायालय म्हणायचे. सदर मुघल काळात जे न्यायालय होते त्याला सदर न्यायालय आणि हे कोलकाता न्यायालय यांचे ज्युरिडिक्शन ठरलेलं नव्हतं. त्यामुळे यांच्यात संघर्ष व्हायला लागला. त्यावर उपाय म्हणून यानं काय केलं, वॉरेन हेस्टिंगनं हा जो कलकत्ता न्यायालयाचा न्यायाधीश होता त्यालाच या सदर न्यायालयाचा अधीक्षक म्हणून नेमलं पगार देऊन. म्हणजे थोडक्यात सुप्रीम कोर्ट म्हणजे अप्पर कोर्ट म्हणून नेमलं. पण कंपनीने ही व्यवस्था नाकारली की अशी नको, सदर आणि सुप्रीम कोर्ट वेगवेगळंच ठेवा म्हणून ठेवलं. तर ही झाली त्याच्यात त्या काळातल्या न्यायव्यवस्थेतल्या सुधारणा. पुढे त्या काळात जे म्हणजे परराष्ट्र संबंध म्हणूया की भारतातल्या संस्थानिकांबरोबर ती वॉरेन हेस्टिंगचे संबंध कसे राहिले तर ते बघूया. जे इतिहासात प्रसिद्ध आहेत, जे 3 इंग्रज मराठा युद्ध लढली गेली किंवा जे 4 इंग्रज म्हैसूर युद्ध लढली गेली त्यापैकी 2 युद्ध म्हणजे पहिले इंग्रज मराठा युद्ध आणि दुसरं इंग्रज म्हैसूर युद्ध हे वॉरेन हेस्टिंगच्या काळात लढलं गेलं. तर आपण बघूया की पहिलं इंग्रज मराठा युद्ध साधारणतः 1772 म्हणजे वॉरेन हेस्टिंग आल्यापासून ते 1782
10 वर्षाच्या काळापर्यंत लढलं गेलं. तर या युद्धाचे कारण पाहूया. 1771 पेशवा माधवराव यांचा मृत्यू झाला, त्यामुळे रघुपतदादांना आता पेशवापद हवं होतं. पण सातारच्या छत्रपतींनी आपल्याला जे माहिती आहे, काका मला वाचवा, ही स्ट्रॅटजी किंवा ही आपल्याला माहिती आहे ती घडली गेली की नारायण पेशव्यांचा वध झाला गेला. त्यामुळे नारायण पेशव्यांच्या मृत्यूमुळं बारभाईचं कारस्थान झालं आणि रघुनाथरावला बाहेर फेकलं गेलं. त्यावेळेस या रघुनाथने इंग्रजांबरोबर 1772 एक तह केला, तो सुरतेचा तह नावानं प्रसिद्ध आहे. सुरतचा तह जो इंग्रजांनी रघुनाथरावच्यात झाला. तर त्या दरम्यान असं ठरलं की इंग्रजांनी रघुनाथरावला पेशव्याची गादी मिळवायला प्रयत्न करतील इंग्रज. त्या बदल्यात रघुनाथराव जे मुंबई शेजारी वसई आणि साष्टी नावाची 2 ठिकाणं आहेत ती इंग्रजांना दिली जातील. त्यामुळं ह्या तहानुसार, पण तोपर्यंत 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट आलेला होता, लक्षात घ्या आता. त्यामुळं त्या ॲक्टनुसार अशी एक तरतूद होती त्या ॲक्टमध्ये, ॲक्च्युली तो ॲक्ट अगोदर ठेवतो. त्या ॲक्टमध्ये अशी एक तरतूद होती की बंगालच्या गव्हर्नर जनरलला विचारल्याशिवाय ह्या लोकांनी तह म्हणजे मुंबईच्या आणि मद्रासच्या गव्हर्नर जनरलला कोणताही तह करायचा नाही. पण तो तह केला गेला. त्यामुळं वॉरेन हेस्टिंगनं हा सुरतेचा तह नाकारला. पण तोपर्यंत हे इंग्रज अधिकारी यांनी रघुनाथरावचा पुण्यावर चाल करून आलेले होते. त्यावेळेस त्या सैन्याचा मराठ्यांनी सपशेल पराभव केला, म्हणजे इंग्रजांचा आणि रघुनाथदादांचा सपशेल पराभव मराठ्यांनी केला. पण वॉरेन हेस्टिंगनं हा तह नाकारून पुणे दरबार म्हणजे त्यावेळेस पुणे पेशव्यांशी दुसरा तह केला, तो पुरंदरचा तह. हे एक तह महत्त्वाचे आहेत, क्रमाने लावायला MPSC विचारू शकतं. पुरंदरचा तह केला. या तहात असं ठरलं गेलं की वसई साष्टी आम्हाला आणि जे सुरतेचा तह झाला तो कॅन्सल, आम्ही रघुपतदादाला मदत करणार नाही. पण आता परिणाम असा झाला की जो कंपनीचं संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाने हा तह नाकारला, म्हणजे पुरंदरचा तह नाकारला आणि सुरतच्या तहला मान्यता दिली. त्यामुळे पुन्हा युद्धाला सुरुवात झाली. पुन्हा इंग्रज पराभूत झाले. त्या इंग्रजांनी वडगावचा तह मराठ्याची केला. तर त्या तहानुसार पुन्हा सेम रघुपतदादाला देणार नाही आणि काही नको आम्हाला असं ठरलं. पण तरी देखील युद्ध समाप्त झालेलं नव्हतं. जो शेवटचा तह म्हणजे पहिलं इंग्रज मराठा युद्ध ज्या तहानं संपलं गेलं तो तह म्हणजे सालाबाईचा तह. हा तह माधवराव शिंदे यांनी मध्यस्थीनं घडून आला. माधवराव शिंदेच्या मदतीनं तह घडून आला की पेशव्यांच्या अंतर्गत राजकारणात इंग्रज हस्तक्षेप करणार नाहीत, रघुपतदादाला मदत करणार नाहीत. त्या बदल्यात वसई आणि साष्टी जे पुन्हा ठरलं ते इंग्रजांना देण्यात गेलं. या तहामुळे एक झालं की इंग्रजांना मराठ्यांची शक्ती कळून चुकली की अजून देखील मराठे शक्तिशाली आहेत, त्यामुळे त्यांच्या वाट्याला जायला नको. त्यामुळंच बघा पुढचे 20 वर्ष साधारणतः 1782 ते 1802 ही 20 वर्ष या दोन्ही आघाड्यांवर शांतता होती. मराठ्यांना देखील कळलं की इंग्रज शक्तिशाली आहेत पण आपण त्यांच्या वाट्याला जायला नको, आणि इंग्रजांना देखील कळलं की मराठ्यांच्या वाट्याला जायला नको. फक्त एक इंग्रज रेसिडेंट पेशव्यांच्या दरबारी आला पण त्याचा फारसा हस्तक्षेप मराठ्यांच्या राजकारणात होत नव्हता. हा झाला इंग्रज मराठा युद्ध. इंग्रजांचा या युद्धात मानहानीकारक पराभव झाला. पण एक फायद्याची गोष्ट एवढी ठरली की युद्ध फक्त मराठ्यांच्या राज्यक्षेत्रात लढल्या गेल्यामुळं इंग्रजांचा कोणताही प्रांत मराठ्यांनी जिंकला नाही. तेवढीच काय ते इंग्रजांच्या जमेची बाजू होती. पुढचं ते इंग्रज म्हैसूर युद्ध. या इंग्रज म्हैसूर युद्धात हे युद्ध लढलं गेलं. त्यावेळेस हैदर अली आणि टिपू सुलतान हे 2 सत्ताधीश होते. म्हणजे हैदर अलीचा मुलगा टिपू सुलतान, पण 1979 मध्ये हैदर अली मेला. त्यामुळे ते पुढचं युद्ध जे होतं ते टिपू सुलतानशी लढलं गेलं. या युद्धात देखील इंग्रजांना म्हणावं तितकं यश आलं नाही. इंग्रज साधारणतः जेमतेम स्थितीतच युद्ध झालं आणि एका तहाद्वारे हे युद्ध संपुष्टात आलं. हे दुसरं इंग्रज म्हैसूर युद्ध. याच काळात दुसरी एक महत्त्वाची घटना घडली गेली ती म्हणजे ज्याला आपण आता 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट जो पकाच्यापासून प्रत्येक वेळेस उल्लेखात येतोय. तर या उल्लेखानुसार बंगालच्या गव्हर्नर, जसं सांगितलं की बंगालचा गव्हर्नर हा गव्हर्नर जनरल बनला. म्हणजे गव्हर्नर फक्त शब्दाचा बदलला आहे बघा. गव्हर्नर तो गव्हर्नर जनरल. फक्त एक विशेष अधिकार दिला की मुंबई
आणि मद्रासचा गव्हर्नर याच्या परवानगीशिवाय कायदा करू शकत नाही, हा याला अधिकार झाला. त्याचबरोबर ह्या गव्हर्नर जनरलला मदत करण्यासाठी एक 4 सदस्यीय समिती नेमली, म्हणजे काउन्सिल. थोडक्यात एक कायदेमंडळाची सुरुवात इथून झाली म्हटली जाते भारताच्या. जी काय तुम्ही साधारणतः राज्यव्यवस्था या पार्टमध्ये व्हिडिओ लेक्चरच्या सिरीजमध्ये तुम्ही हे शिकला असाल की एक 4 सदस्यीय मंडळ एक नेमण्यात आलं. या 4 सदस्यीय मंडळामध्ये बहुमताने निर्णय घ्यायचा होता की जो निर्णय होईल तो बहुमताने निर्णय होईल. जर मताची समसमान स्थिती निर्माण झाली की समजा 2 आणि 2, पण ॲक्च्युली ही समसमान स्थिती कधीही निर्माण झाली नाही, का तर हे 4+1 म्हणजे 5 सदस्य, त्यामुळे कधीही समसमान स्थिती निर्माण झाली नाही. पण जर झालीच चुकून तर तो निर्णय देण्याचा अधिकार हा गव्हर्नर जनरलला असेल, असं ह्या कायद्याने ठरवण्यात आला. 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट. या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार पुढे भारतासाठी वेगवेगळे म्हणजे निर्णय असतील ते घेण्यात आले. तर या काळात अजून एक महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे नंदकुमार खटला, जी वॉरेन हेस्टिंगच्या कारकिर्दीला काळीमा फासणारी म्हणतात, किंवा ज्या घटनेला प्रसारमाध्यमांनी इंग्लंडमधले असतील किंवा भारतातले, त्यावेळेस नव्हते पण इंग्लंडमधले, त्यांनी न्यायाची हत्या असं या प्रकरणाला म्हणतात. नंदकुमार हा नंदकुमार जो होता, जो पाठीमागं म्हणलं की जी दुहेरी शासन पद्धतीत जे दिवाण होते त्या दिवाणाचा सबदिवाण हा नंदकुमार होता. तर या नंदकुमाराने असा आरोप केला की वॉरेन हेस्टिंगने जे बोली पद्धत आहे भूमिकारातली त्यामध्ये भ्रष्टाचार केला आहे. तर त्या बदल्यात नंदकुमारने एक अशी नंदकुमार विरोधात अशी केली की तो इंग्रजात सत्तेविरोधात आहे, त्याबद्दल त्याच्यावरती आरोप ठेवले आणि त्याला फाशी दिली आणि त्याचा मृत्यू घडवून आणला वॉरेन हेस्टिंगने. त्याबद्दल त्याच्यावरती जी टीका झाली त्याला न्यायाची हत्या असं प्रकरण म्हटलं जातं ह्या वॉरेन हेस्टिंगपर्यंत. आतापर्यंत आपण हा गव्हर्नर जनरलविषयी माहिती घेतली आहे की त्यानं कोणत्या प्रकारच्या प्रशासकीय सुधारणा लावल्या किंवा भूमिकर पद्धतीत कोणत्या प्रकारे बदल केलं किंवा न्यायव्यवस्थेत काय काय बदल केले. जे सुप्रीम कोर्ट असेल ते काळात आणलं की सदर आणि दिवाणी न्यायालय म्हणजे सेपरेट, दिवाणी न्यायालय आणि सदर म्हणजे फौजदारी न्यायालय, हे दोन्ही न्यायालय सेपरेट केले ते पाहिलं. पहिलं इंग्रज मराठा युद्धाची कारणं पाहिली. आता इथून पुढे आपण कॉर्नवॉलिसच्या काळात झालेली प्रशासकीय सुधारणा किंवा ज्या वेगवेगळ्या सुधारणा असतील त्या पाहणार आहोत. धन्यवाद.